रुग्णवाहिकेच्या चालकांना अद्यापही तुटपुंजा पगार मिळत असल्याच्या कारणाने महाराष्ट्र रुग्णवाहिका क्रमांक 108 वाहन चालक संघटनेने 1 सप्टेंबर पासून बेमुदत संपावर जाण्याचा इशारा दिलाय. यामुळे रुग्णसेवा आरोग्य सेवा ठप्प होण्याची शक्यता आहे. राज्यात आपत्कालीन मोफत वैद्यकीय आरोग्य सेवेसाठी 108 क्रमांकावर संपर्क साधून रुग्णवाहिका मिळण्याची सुविधा 2014 पासून सुरू करण्यात आली आहे. त्यावरील चालक गेल्या 9 वर्षांपासून अत्यंत कमी पगारावर काम करतात. वेतन वाढवून मिळत नसल्यामुळे त्यावर त्वरित तोडगा काढावा ही या संघटनेची प्रमुख मागणी आहे. अन्यथा 1 सप्टेंबर पासून नाशिक मधील 120 तर राज्यातील 1980 चालक संपावर जाणार असल्याचं संघटनेकडून सांगण्यात आलंय. ब्युरो रिपोर्ट, 9 न्यूज महाराष्ट्र.